हॅलो फ्रेंड्स, आम्रपाली क्लासेस मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या क्लास थ्रू आपण पाचवी स्कॉलरशिप या प्रकारातील गणित या विषयाचे आपण सर्वच्या सर्व घटकांची ओळख करून घेणार आहे हळूहळू. तर दररोज आपण वेगवेगळ्या टॉपिक वरती या ठिकाणी आपण चर्चा करणार आहे. तर आजचा आपला जो टॉपिक आहे तर तो आहे चौरसाची परिमिती, की चौरसाची परिमिती कशी काढायची. तर आपल्याला माहितच आहे की याच्या आधी आपण जे काही शिकलो आयताची परिमिती वगैरे काढायला शिकलो, तर दिलेल्या आकृतीच्या सर्व बाजूंची बेरीज केली की आपल्याला परिमिती मिळते. आणि चौरसामध्ये तर चौरसाची प्रत्येक बाजू जी आहे तर ती एकसारख्याच मापाची असते. चौरसाच्या चारही बाजू ज्या आहेत तर त्या एकदम एकसारख्या मापाच्या असतात. त्याच्यामुळे आपल्याला त्याची परिमिती काढायला एकदम सोपं आहे. तर या ठिकाणी चौरसाची परिमिती काढताना आपल्याला फक्त 4 गुणिले बाजू एवढं सूत्र लक्षात ठेवायचे. कारण की आपल्याला बाजूची चौपट केली की 4 वेळा 30 बाजू आपल्याला मिळवायची ना. त्याच बाजूचं माप 1, 2, 3 आणि 4 4 वेळेस आपल्याला ते घ्यायचे. म्हणजेच चौरसाची परिमिती काढण्यासाठी 4 वेळा बाजूंची बेरीज करायची, म्हणजेच 4 गुणिले बाजू. अशा प्रकारे त्या ठिकाणी सूत्र तयार होते. ठीक आहे, तर आपण याच्यावर आधारित एक्झाम्पल्स पाहूया. आपण बोर्ड शेअर करूया. 1 मिनिट. समजा आपण असा एक चौरस घेऊया की ज्याची बाजू जी आहे तर ती, आता फर्स्ट एक्झाम्पल आपण असं घेऊया की एका चौरसाची बाजू त्या ठिकाणी 12 सेंटीमीटर आहे. एका चौरसाची बाजू जर 12 सेंटीमीटर आहे तर अशा चौरसाची परिमिती कशी काढायची. ठीक आहे, तर आताच आपण पाहिलं की चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू. याच सूत्राचा आपण वापर करूया. म्हणून इथं आता आपल्याला बाजू दिलेली आहे 12 सेंटीमीटर, म्हणून 4 गुणिले 12 12 48, म्हणून या ठिकाणी या चौरसाची परिमिती झाली 48 सेंटीमीटर. जे एकक आपल्या बाजूची लांबी ज्या एककामध्ये दिलेली असते तर त्याच एककामध्ये या ठिकाणी परिमिती सुद्धा आपण सांगत असतो. म्हणजे आता आपली बाजू जी आहे तर ती होती 12 सेंटीमीटर. मग आपली आलेली जी परिमिती आहे तर ती सुद्धा असणार आहे 48 सेंटीमीटर. या ठिकाणी सेंटीमीटर हे जे एकक आहे आपल्या लांबीचं, बाजूच्या लांबीचं, तर तेच या ठिकाणी परिमितीचं सुद्धा असणार आहे. नेक्स्ट एक्झाम्पल आपण समजून घेऊया. या दुसऱ्या उदाहरणामध्ये समजा बाजू बरोबर 3.5 सेंटीमीटर 3.5 सेंटीमीटर आहे. आपण सूत्रामध्ये किमती घालूया. चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू, आणि या ठिकाणी बाजू आहे 3.5 सेंटीमीटर. आता 4 आणि 3.5 यांचा गुणाकार कसा करायचा. तर आधी असं समजायचं की दिलेल्या संख्येमध्ये पॉइंटच नाही, आणि असं समजून आपण गुणाकार करायचा. जसं की इथं समजा 4 पंचे 20, हातचे आले 2, 4 त्रिक 12, 13, 14. आता या ठिकाणी दिलेल्या दोनही संख्यांमध्ये ज्या संख्यांचा गुणाकार आपल्याला करायचा आहे तर त्या दोन संख्यांमध्ये या ठिकाणी 3.5 मध्ये एक घर सोडून पॉइंट दिलेला आहे या ठिकाणी ह्या संख्येत, म्हणून आपण आलेल्या उत्तरात पण एक घर सोडून या ठिकाणी पॉइंट दिला आणि याचे एकक लिहिलं सेंटीमीटर. अशा प्रकारे बाजू 3.5 सेंटीमीटर असताना त्या ठिकाणी त्या चौरसाची परिमिती झाली 14 सेंटीमीटर. पहा, आपण चौरसाची परिमिती समजून घेतली की चौरस म्हणजे ज्या चौकोनाच्या सर्वच्या सर्व बाजू समान मापाच्या असतात आणि प्रत्येक कोन हा काटकोन असतो. काटकोन म्हणजेच 90 अंश मापाचा असतो. तर अशा चौकोनाला आपण चौरस असं म्हणतो. आता इथं आपण आकृतीवरून समजून घेऊया. समजा आता ह्या
चौरसाची प्रत्येक बाजू आहे 3 सेंटीमीटर. ही बाजू 3 सेंटीमीटर आहे. ही 3, 3 आणि 3. म्हणजे आपल्याला काय करावं लागतं या ठिकाणी? पूर्ण आपल्याला मोजायची ना बॉर्डर किती? एक बाजू, 2, 3 आणि 4 बाजू मोजायच्यात. म्हणून 3 अधिक 3 अधिक 3 अधिक 3. मग 3 चीच 3 वेळा बेरीज करण्यापेक्षा आपण 4 गुणिले 3 करणार. म्हणजेच 4 गुणिले बाजूचं माप. बाजूची चौपट. 4 त्रिक 12. आणि जे ह्याचं एकक असणार आहे बाजूचं, तर तेच त्या ठिकाणी आपण आलेल्या परिमितीचं सुद्धा लिहिणार आहोत. म्हणजे समजा बाजू मीटर मध्ये दिली असेल, तर आपली परिमिती सुद्धा मीटर मध्ये येणार आहे. कारण आपण लांबीच मोजतोय ना, चौरसाच्या सर्वच्या सर्व बाजूंची या ठिकाणी लांबीच या ठिकाणी आपण मोजलेली आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आपण चौरसाच्या चारही बाजूंची बेरीज करून आपण त्या ठिकाणी परिमिती हा भाग समजून घेतला. ओके, तर एक एक जो घटक आहे म्हणजे गणित या विषयामधला जो एक एक घटक आहे, तर त्याचा आपण सखोल असं भाग पाहणार आहोत. प्रत्येक पॉइंट वरती आपण 2 ते 3 उदाहरणं आपण समजून घेणार आहे. दररोज आपल्याला वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा केलेली आपल्याला पाहायला मिळेल. तर निश्चितच तुम्हालाही आवडेल की या ठिकाणी माझ्यासोबत या तासामध्ये सहभागी व्हायला. ओके, टेक केअर, बाय बाय.